नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचा केटीज वर्ल्डमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे आणि तुम्हाला सगळ्यांना आज गुढी पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा। तर गुढी लावून झालेली उभारून झालेली आहे। तर आता मी काय करणार आहे, स्वयंपाकाची तयारी मी काही तयारी करून ठेवलेली आहे। तर तुम्हाला दाखवणार आहे की आज आपण काय काय बनवणार आहोत। तर मित्रांनो, आज मी काय बनवणार आहे तुम्हाला दाखवते। सगळ्यात आधी मी भात बनवणार आहे, नॉर्मल आपला स्टीम राईस असतो तसंच बनवणार आहे। डाळ बनवणार आहे। डाळ मी जी घेतली ना ती आहे मिक्स आहे, ही आहे ना मिक्स डाळ आहे। याच्यामध्ये मी मुगाची, तुरीची आणि मसूरची डाळ मिक्स केलेली आहे। तिन्ही डाळ मिक्स करून घेतलेले आहे आणि यांना मी कुकरला शिटी काढून घेणार आहे, म्हणजे पटापट होऊन जाईल। त्याच्यानंतर मी जे बनवणार आहे ते आहे वाळ। ही वाळाची भाजी बनवणार आहे, ड्राय बनवणार आहे कारण की आपल्याकडे वरण ऑलरेडी आहे। आणि त्याशिवाय आपण बनवणार आहोत भज्जी आणि लेक्सीसाठी पोळ्या आणि मायासाठी पुरणपोळी नाही, पुरी। पुरणपोळी आधीच झाले ना, सारखं ते खायला पण एवढं आणि बनवायला पण तेवढं, जेवढी मेहनत लागते तेवढं खाल्लं पण पाहिजे ना। त्यामुळे आज पुरणपोळी नाही बनवणार आहोत, आज आपण बनवणार पुरी भाजी। तर पुरी भाजीमध्ये पण सहसा लोक बटाट्याची भाजी बनवतात, जी मला खरंच आवडते। पण आज बटाट्याची भाजी न बनवता आपण बनवणार आहे वाळाची भाजी आणि भजी, एवढं बनवणार आहे। आणि आपण उकडलेल्या चणे, मोड आलेले जे चणे असतात, लाल चणे, त्याचे आपण कोशिंबीर बनवणार आहोत। तर चला सुरू करूया आजचं। हा मी कांदा आहे बघा कापून घेतलेला आहे। हा जवळपास 1.5 कांदा आहे। अर्धा कांदा मी घेणार आहे वरणासाठी आणि हा बाकीचा कांदा आहे आपला वाळाच्या भाजीसाठी। हे 3 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत। आता तर थोडंसं अद्रक घेतलं। कुकर ठेवलेला आहे, कुकरमध्ये हा भाताचा डबा ठेवणार आहे। जवळजवळ भाताच्या डब्यावर पाणी टाकलेलं आहे मी याच्यात। त्यात थोडंसं मीठ टाकून घेऊया। त्यात हा वरणाचा डब्बा वरती ठेवून देऊया, म्हणजे पटापट होऊन जाईल। आपल्याला कुकरला शिटी लावून घेऊ। ही हॉट थोडंसं ऑइल घातलेलं आहे, मी फोडणी घालते। थोडंसं राई, थोडंसं जिरं। हे तडतडत असतानाच आपण थोडंसं हिंग घालून घेऊया, कांदा घालून घेऊया आणि लसूण आणि अद्रक। त्याच्यातच थोडंसं आपण मीठ घालून घेऊया। यात एक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊया। थोडंसं गॅस कमी करून ठेवते, झाकण ठेवून देऊया। थोडंसं ऑइल टाकून घेऊया याच्यात। थोडंसं ऑइल आणि तूप मिक्स करणार आहे मी, घालून घेऊया। आणि हा पण जो कांदा चिरून ठेवलेला आणि एक मिरची घेतलेली आहे मी, ती पण त्यात टाकून देते। आणि आपण याच्यात आता 2-3 पाकळ्या लसणाच्या पण टाकूया, घेतलेलं आहे। हे झालेलं आहे। थोडीशी हळद, 1 चमचा आणि आणखीन थोडंसं अर्धा चमचा तिखट, थोडंसं धना पावडर। मिक्स करून घेऊया याला। हे वाळ घालणार आहे। मिक्स करून घेऊया। मी ह्यात घालणार आहे 1 बटाटा कापून घेतलेला आहे मी। मिक्स करून घेऊया आणि थोडंसं पाणी घालून याला झाकण देऊन ठेवून देऊया शिजतपर्यंत, म्हणजे मीठ चांगलं भाजीमध्ये मुरेल। इथे आपला कांदा पण लाल झालेला आहे। आपण त्यात घालून घेऊया। त्यात मी थोडेसे कढीपत्ताही घालते। आता यात पाणी घालून घेऊया, 1 ग्लास पाणी घालते।
याला वाफेवर शिजून देऊया. यात थोडंसं मीठ घालून देऊया. कणिक मळून घेते. थोडंसं पीठ घेतलेलं आहे मी. त्यात मी थोडीशी हळद घालते, थोडंसं तिखट, गरम मसाला थोडंसं, त्याचबरोबर थोडंसं ओवा घालून घेते. आणि मीठ. वरण झालेलं आहे छान. वरणाची जी फोडणी ठेवली त्यात मी हळद घालते. थोडंसं मिक्स करून ह्यात मी हे वरण टाकून देते. त्यातच थोडंसं पाणी घालून थोडंसं मिक्स करून घेऊया. आणि आता पटापट चपाती बनवून घेऊया. चपातीचं पीठ आहे. पोळी टाकून घेते. तळलेली आहे पोळी. टर्न करून घेऊ. तेल बऱ्यापैकी गरम झालेलं आहे, चांगलंच गरम झालेलं आहे. थोडंसं उलट कमी करून थोडंसं असं वरून फक्त प्रेस करून घ्या. जरासं थोडंसं असं तेल टाकत राहा वरून, म्हणजे पुरी वरून पण छान अशी शिजेल. आता मला जरासं टर्न करण्यासाठी मी एका स्टिकचा उपयोग करणार आहे, कारण की तेल वर उतरू शकतं. असं प्रत्येक बाजूने मी तिला फ्राय करून घेणार आहे छान. झालेली आपली पुरी. थोडंसं साईडला तेल काढून
थोडेसे पापड पण आहेत, ते देखील मी आता फ्राय करून घेते. साबुदाणा आणि बटाट्याचे पापड हे झालेलं आहे. ह्याच्यात मी बटाटे घेते आणि ह्यांना आता आपण ह्यात डिप करून पॅनमध्ये फ्राय कर. ह्यांना मोड आलेले हे चणे आहेत, त्यांना बॉईल करून घेतलेलं आहे मी. थोडंसं जिरं घालणार आहे, थोडंसं जिरं, हळद, तिखट. घाबरू नका, हा तिखट ॲक्च्युअलमध्ये जास्त तिखट नाही आहे. थोडंसं अजून जिरा पावडर आणि गरम मसाला हा. त्याचबरोबर थोडीशी हिंग घालणार आहे, मीठ, आणि आता हे चणे त्यात घालून घेऊया. चवीने आणि थोडं आणखी स्वीट डिशमध्ये काही नाही आहे, त्यामुळे तर ही आपली आजची प्लेट रेडी आहे, गुढीपाडव्याची थाळी. आणि मी आता तुम्हाला दाखवते काय काय बनवलं आपण ह्याच्यात. परत एकदा चपाती बनवलेली आहे, पुऱ्या बनवलेल्या आहेत, वरण भात बनवलेला आहे, वरण मिक्स वरण आहे तो, ही वाळाची भाजी आहे, हे थोडेसे सॅलेड आहेत. त्यानंतर मी इथे चण्याची ड्राय अशी नुसतं सॅलेडसारखं बनवलेलं आहे, भजी बनवलेली आहे आणि पापड. तर मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते आता पुरीसोबत. चला आधी गोड खाऊन बघूया. आता हे ॲक्च्युअली श्रीखंड नाही आहे, पण आपल्याला काही बनवायला मिळालं नाही मला, आणि गोडसर काहीतरी हवं आहे, त्यामुळे. साखर थोडीशी कमी आहे. ॲक्च्युअल श्रीखंड आहे असं मी बनवू शकत नाही तुम्हाला, पण आता थोडंसं पाणी असणार आहे त्याच्यामध्ये. जर तुम्हाला वेळ असेल तर फक्त दह्याला थोडंसं कपड्यामध्ये बांधून पाणी काढून घ्या, लगेच त्याचं श्रीखंड तयार होतो. नेक्स्ट बघूया ही भाजी. छान झाली, म्हणजे मीठ वगैरे बरोबर आहे एकदम. हे खाऊन बघते. भाजी जरी बनवली नसते ना तरी याच्यावर खाऊ शकता तुम्ही. नेक्स्ट बघूया आपण भजी खाऊन.
छानच असणार आहे ना. वरण थोडंसं वरती घातलं होतं मी, खाऊन बघते ह्याच्यासोबत. ह्याचं कॉम्बिनेशन खरंच छान आहे. हे बघू. हा पण चांगला आहे, पण हा खूप मस्त आहे. आणि नुसतंच खाऊ शकते मी. आणि सॅलेड पण आहे, सॅलेड पण खाऊया. तर मित्रांनो, तुम्हाला देखील नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि गुढीपाडव्याच्या देखील. तुम्ही पण आज काय बनवलं आहे तुम्हाला नक्की सांगा कमेंट्समध्ये. आता भेटूया आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये. तोपर्यंत बाय बाय.